नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण 4 जून, 5 जून आणि 6 जून या 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. कोणत्या तारखेला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा प्रभाव वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर या तारखांदरम्यान जास्त राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, राज्यात तुरळक ठिकाणी वादळी पूरमोसमी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. मागील 3-4 दिवसापासून काही काही ठिकाणी वादळी पावसाने हजेरी देखील लावली आहे. यातच मित्रांनो, 4, 5, 6 जूनपासून राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. सध्याची मान्सूनची प्रगती बघितली तर मान्सून दक्षिण अरबी समुद्रामध्ये दाखल झालेला आहे. लवकरच केरळामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. सर्वसाधारणपणे पोषक वातावरण राहिले तर 4 ते 5 तारखेच्या दरम्यान मान्सून केरळमध्ये दाखल होईल. 4 जूनपासून राज्यात पावसाचा प्रभाव वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याची तीव्रता वाढून 4, 5, 6 जूनपर्यंत हे जी चक्रीवादळात रूपांतर देखील होण्याची शक्यता आहे. चला तर बघूया 4 जूनपासून कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 4 जूनला सकाळपासूनच कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतच्या भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. सकाळपासूनच काही काही ठिकाणी हलक्या सरी बरसताना आपल्याला बघायला मिळतील. दुपारनंतर राज्यामध्ये 4 जूनला पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामध्ये जोर कोणत्या भागामध्ये राहील याविषयी बघितलं तर आपण स्क्रीनवर बघू शकता. राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये देखील पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. नाशिकचा उत्तरी भाग, मालेगाव वगैरे या भागांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता. मनमाड, मालेगाव, तसेच धुळे, नवापूर वगैरे, नंदुरबार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. तसेच जोरदार वारे देखील या पावसामध्ये काही भागांमध्ये बघायला मिळू शकतात. नाशिकच्या पूर्वी परिसरामध्ये निफाड वगैरे, येवला या भागांमध्ये, कोपरगावच्या काही भागामध्ये 4 जूनला पावसाची शक्यता आहे. तसेच मालेगाव, मनमाड वगैरे या परिसरामध्ये देखील पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त 4 जूनला रात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता. जळगाव वगैरे, पाचोरा, तसेच इकडं चिखली, बुलढाण्याच्या तुरळक परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. या पट्ट्यामध्ये हा पट्टा बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हे पाऊस असणार आहे. सर्वत्र सर्वदूर जरी पाऊस नसला तरी पण काही काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. अमरावती भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता, बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर, तरी पण काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता 4 जूनला अमरावती भागामध्ये आहे. नागपुरी भागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. या दरम्यान मित्रांनो, विदर्भात नागपुरी भागामध्ये तापमानात वाढ आपल्याला बघायला मिळू शकते. सर्वसाधारणपणे 40 अंशाच्या पुढेच या परिसरामध्ये तापमान बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकते. 5 जूनला सकाळपासूनच कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतच्या भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील कोकणपट्ट्यामध्ये आहे. तर अलर्ट कोणत्या भागामध्ये असणार आहे 5 जूनला आपण स्क्रीनवर बघू शकता. सर्वाधिक पाऊस दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या काही परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर 5 जूनला या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. या पहिल्याच पावसामध्ये मित्रांनो, या परिसरातील बऱ्याचशा पेरण्यासुद्धा उरकू शकतात, इतका पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पाऊस राहील 5 जूनला. काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नगरच्या दक्षिण भागामध्ये पाऊस राहील. काही भागांमध्ये प्रमाण कमी राहील, परंतु काही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता नगरच्या दक्षिण भागामध्ये 5 जूनला बऱ्याच भागामध्ये आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण हेच वातावरण रात्रीपर्यंत आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. मराठवाड्यात सरकत असताना याचा प्रभाव कमी होईल. त्यामुळे मराठवाड्यात काही काही ठिकाणी, एकदम कमी ठिकाणी 5 जूनला रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. तुरळक परिसरामध्ये हा पाऊस बघायला मिळेल. मुख्यत्वे करून नांदेड, लातूर, धाराशिव, तसेच बीडच्या तुरळक परिसरामध्ये हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. 6 जूनचा अंदाज बघितला तर 6 जूनला कोकण विभागामध्ये पावसाचा जोर राहणारच आहे. तसेच दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून दक्षिण महाराष्ट्र आपण स्क्रीनवर बघू शकता. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर सांगली, तसेच इकडं निपाणी, रायबाग, एकदम कडेचा बाउंड्री लगतचा भाग, काही शेजारच्या राज्याचा भाग असेल या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. साताऱ्याच्या काही परिसरामध्ये कराडविटा, काडोली वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस 6 जूनला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो 5
4, 5 आणि 6 जूनचे अपडेट व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.